तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलाय, टेक्स्चरही सुरेख आलाय। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण रोज सिरप घरच्या घरी कसं बनवायचं ते बघूयात। शक्यतो आपल्याला जेव्हा रोज सिरप लागतं तेव्हा आपण ते बाजारातून विकत आणतो, पण अगदी सोप्या पद्धतीने अगदी इझिली हे घरी कसं बनवता येईल ते बघूयात। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। तर इथे मी 12 गुलाब घेतले आहेत, अख्खे गुलाब घेतलेत, त्याच्या पाकळ्या काढून घेतल्या। त्याच्या पाकळ्या काढत असताना त्यामध्ये काही किडे किंवा आळी नाही ना, हे जरूर चेक करायचं। आता या सगळ्या फुलांच्या पाकळ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या, भरपूर पाणी घालायचं आणि धुवून घ्यायच्या। वाहत्या पाण्याखाली धुतलं तरी चालेल। रोज सिरप बनवण्यासाठी गुलाब घेताना शक्यतो गावठी गुलाब किंवा गावरान गुलाब घ्यायचा, हायब्रिड गुलाबाचा वापर नाही करायचा आणि असे गुलाबाची फुलं निवडायची की ज्याला सुगंध खूप आहे, फ्लेवर भरपूर आहे। तर इथे गुलाबाच्या पाकळ्या मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या। आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये या गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या, थोड्या थोड्या ॲट अ टाइम घालून मी याची पेस्ट करून घेणार आणि हे मिक्सरला फिरवून याची पेस्ट करायची। हवं असेल तर थोडं पाणी पण तुम्ही घालू शकता। तर ही गुलाबांच्या पाकळ्या मी मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट करून घेतली आहे। तर साधारण 1 कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे पेस्ट करताना। आता साधारण ही 2 कप प्युरी झाली। 2 कप प्युरीसाठी 2 कप आपण साखर घेतो आणि यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं। हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं। रंग काय सुरेख दिसतोय आणि साखर पहिले विरघळवून घ्यायची आपल्याला। याचा बेसिकली आपल्याला थोडासा घट्ट पाक करायचा, 2 तारी पाक नाही म्हणता ना, साधारण क्लोज टू 2 तारी पाक करायचा। तर हे साखर आधी डिझॉल्व करून घेऊन आपण साखर आता या ठिकाणी व्यवस्थित विरघळली आहे। जसजसा हा पाक शिजत जातो तसतसा याचा रंग आणखी गडद किंवा इंटेन्स होत जातो। आता हे ढवळत राहून साधारण 2 तारी पाक होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं। हा रंग खूप सुरेख दिसतोय आणि फ्लेवर तर अप्रतिम येतोय गुलाबाच्या पाकळ्यांचा, फुलांचा। आता जवळजवळ एक 10 ते 15 मिनिट मी हे सिरप बॉईल करून घेतलं। घातलं तेव्हा ऑलमोस्ट पॅनवर होतं, आता रिड्यूस होऊन ते 50% झालंय। आत्ता गॅस बंद करायचा। यामध्ये आपण लिंबाचा रस घालतो। लिंबाच्या रसामुळे काय होतं, हे सिरप क्रिस्टलाइज नाही होत। जेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवता तेव्हा त्याला साखर जमा नाही होत, क्रिस्टल्स नाही जमा होत। त्यामुळे लिंबू रस घालणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर हा रंग पण छान टिकतो, काळा नाही पडत। आणि अर्थातच जरी आपण खूप फ्लेवरफुल अशा गुलाबाच्या पाकळ्या वापरल्या असतील तरी या कुकिंग प्रोसेसमध्ये त्याचा बराचसा फ्लेवर पण इव्हॅपोरेट होतो। त्यामुळे तो फ्लेवर राहण्यासाठी म्हणून माझ्याकडे ते रोज इसेन्स आहे। तर साधारण एक 1/2 चमचा मी हे रोज इसेन्स यामध्ये घालणार आहे। रोज इसेन्स घालणं महत्त्वाचं आहे कारण त्याच्याशिवाय तुम्हाला याचा जो रोजचा ऑथेंटिक जो रोज सिरपमध्ये फ्लेवर असतो तो येणार नाही। त्यामुळे रोज सिरप वापरणं अत्यंत गरजेचं आहे। आता हे सिरप आपण व्यवस्थित थंड करून घेऊया। रोज सिरप इथे व्यवस्थित थंड झालेलं आहे। आता आपण हे स्ट्रेन करून घेऊ। तर एक जार घ्यायचं किंवा बरणी ज्यामध्ये तुम्हाला हे सिरप स्टोअर करायचं, गाळणी घ्यायची आणि हे सिरप व्यवस्थित गाळून घ्यायचं। या पद्धतीने पल्प बेसिकली आपल्याला यातून काढून घ्यायचं आहे संपूर्ण। रोज सिरप इथे बनवून तयार आहे। तर हे सिरप तुम्ही काचेच्या बरणीमध्ये, स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता। फ्रीजमध्ये साधारण 3 ते 4 महिने व्यवस्थित टिकतं हे सिरप। तर तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलाय,
टेक्स्चरही सुरेख आलं आहे. तर हे सिरप ज्या रेसिपीजमध्ये तुम्हाला रोज सिरपची रिक्वेस्ट आहे, जसं की यापूर्वी मी रोज मिल्कची रेसिपी पोस्ट केली आहे, किंवा गुलकंद आईस्क्रीम, किंवा जस्ट असं गार्निशसाठी म्हणूनही हे रोज सिरप तुम्ही वापरू शकता. इथे मी दूध घेतलं आहे अर्धा ग्लास. पटकन रोज मिल्क बनवून दाखवते. तर तुम्ही काय करू शकता, बेसिकली हे बदाम आहे, अख्खे बदाम मिक्सरमध्ये फिरवून त्याची पूड करायची. त्याची पूड झाली की त्यामध्ये हे दूध घालायचं आणि हे रोज सिरप तुम्ही घालून त्याचं रोज मिल्क करू शकता. खूप छान होतं ते रोज मिल्क. आता वेळेअभावी मी तुम्हाला पटकन हे इन्स्टंट व्हर्जन करून दाखवते. रंग बघा काय सुरेख आलाय. साखर दुधामध्ये घालायची गरज नाही, कारण सिरपमध्ये ऑलरेडी साखर आहे. मस्त, जबरदस्त. हे रोज मिल्क खूप रिफ्रेशिंग लागतं. रंग बघा तुम्ही किती सुरेख आला याला, जबरदस्त. तर तुम्ही या उन्हाळ्यात हे घरच्या घरी साधं सोपं रोज सिरप नक्की करून बघा. करून पाहिलं तर पटकन फोटो काढून मला पाठवायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.